एक रोटी बनवते आहे, त्याचं साहित्य दाखवते, म्हणजे तांडा रोटी। हे पीठ घेतलं आहे गव्हाचं, आणि ते आहे ना थोडंसं मीठ टाकून पाणी टाकून मळून घेतलेलं आहे। आपण चपात्या बनवतो ना, त्याचे गव्हाचं पीठ आहे। आणि त्याच्यासाठी आहे ना की मी तीन अंडी घेतली आहे, ही तीन अंडी आहे। हा एक कांदा घेतला आहे छोटासा कापून, म्हणजे एकदम बारीक कापायचा, एकदम छोटा छोटा। त्यासाठी हे दोन मिरची आहे, ही अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे थोडीशी, म्हणजे अर्धा चमचा घेतला आहे। हे छोटंसं एक टॉमॅटो घेतलं आहे, आणि थोडीशी कोथिंबीर आहे। आणि हे आहे ना, हे आहे ना, हे थोडंसं आहे ना चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे ह्याच्यासाठी। आणि हे आहे ना पीठ लावायला घेतलेलं आहे, म्हणजे मला चपात्या छोट्या छोट्या बनवायच्या आहे त्याच्यासाठी हे पीठ लावायला घेत। हे गव्हाचं पीठ आहे, हे थोडंसं लावण्यासाठी घेतलं आहे। हे तेल आहे। आता मी आहे ना हे चपाती मग कशी पाण्यामध्ये जसं मळून पीठ ठेवलेलं आहे, चांगलं मळून झालेलं आहे, म्हणजे पीठ आपण चपातीला भिजवतो ना तेव्हा आपण पाण्यामध्येच पीठ भिजून ठेवायचं थोडा टाइम, म्हणजे चपात्या चांगल्या होतात। आणि जेव्हा चपाती आपण बनवतो ना तेव्हा त्याच्यामध्ये तेल टाकून मळायचं परत, म्हणजे चपात्या चांगल्या होतात। पीठ कसं एक एक म्हणजे एका यानी कसं एकदम एकजीव होऊन येतं पीठ, नुसतं पाण्यामध्ये मळून ठेवला तर। आता मी याचे आहे ना छोटे छोटे मी पोळ्या लाटून घेते, म्हणजे चपाते पीठ चांगलं मळून घेतलं आहे। आता कसं मला छोट्या छोट्या त्याच्या पोळ्या लाटायच्या आहेत, म्हणजे छोटी छोटी गोळी घ्यायची। ही अशी छोटी छोटी गोळी घ्यायची। आता मी याचे असे छोटे छोटे चार गोळे केले आहेत। आता मी तुम्हाला लाटून दाखवते। आता गोळी आहे ना अशी पिठाला लावून घ्यायची। मी आपल्याला कशी छोटीच लाटायची आहे। छोट्या छोट्या लाटून घ्यायचे आहे। असे आपण मस्त आहे ना छोट्या छोट्या पोळ्या लाटून घ्यायच्या पहिल्या। पोळ्या लाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते पुढे काय करते ते। हे चार पोळ्या लाटून घेतले, आता मी तुम्हाला आहे ना याचं दुसरं साहित्य दाखवते। आता मी पहिला आहे ना याच्यामध्ये कांदा घेते, कांदा मिरची आणि टोमॅटो। आता याच्यामध्ये आहे ना मी चवीपुरतं मीठ घेणार आहे, जास्त पण नाही घ्यायचं आहे कारण चपातीमध्ये पण मीठ आहे। आता हे आहे ना पहिलं चांगलं हाताने चुरून घ्यायचं आहे, कारण टोमॅटो आहेत ना ते जरा म्हणजे असे बारीक होतात, पिघळतात। आणि कसं कांदा पण मिठामध्ये आहे ना चुरला जातो चांगला, नरम पडतो। असं चांगलं हाताने चुरून घ्यायचं, म्हणजे हाताने आपण का घ्यायचं कारण याला एक कारण आहे, कारण हे बनवताना आहे ना असं बोलतात ना आपल्या आईच्या हाताची चव, म्हणजे त्याला ही आपली आई हाताने अशी कुस्करून आहे ना ते आपल्या आताच्या हाताने आपल्या आईच्या हाताची चव जाते या पदार्थामध्ये, त्याच्यामुळे आपला घरातला पदार्थ चांगला लागतो मुलांना। आता याच्यामध्ये आहे ना मी अंडा फोडून टाकते। आता त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर टाकते। हे चांगलं आहे ना याने असं फेटून घ्यायचं। त्याच्यामध्ये मीठ मी पहिलाच टाकलेला, जेव्हा हाताने चुरलं होतं ना तेव्हा मी मीठ टाकून घेतलेलं। हे आपली पेस्ट मस्त आता तयार झालेली आहे। आता मी तुम्हाला गॅसवर आहे ना बनवून दाखवते।
आता मी गॅस पेटवलाय आणि भांडं ठेवले. आता ह्याच्यामध्ये ते पोळ्या मी भाजून काढणार. भांडं तापलंय, त्याला आता मी थोडंसं तेल लावलंय. आता ह्याच्यामध्ये आहे ना मी रोटी टाकते, म्हणजे चपाती. आपण जशा पद्धतीने चपाती भाजतो ना तशीच भाजून घ्यायची आहे. आता मी काय करते, गॅस जरा बारीक करते आणि याच्यावरती आहे ना मी जे अंड्याचं सारण बनवलं आहे ना ते टाकणार आहे. हे अंड्याचं सारण त्याच्यावर थोडं थोडं लावायचं आणि याच्यावर आता मी झाकण ठेवते. थोडासा गॅस आहे ना, थोडासा फास्ट करते, म्हणजे एकदम फास्ट पण नाही करायचा, कारण आहे ना ती चपाती करपेल खाली ना म्हणून. आपलं एक मिनटं झालंय ते अंड्याचं सारण लावल्यावर. आता बघूया आपण झाकण खोलू, कारण ते मस्त हे झालंय, छान झालंय. त्याच्यावर आहे ना तर आपण थोडंसं तेल सोडायचं, कारण ते आपल्याला उलटं फिरवायचं आहे. मस्त एकदम पिझ्झासारखं दिसतंय. आता हे आपल्याला उलटा फिरवायचा आहे, हे बघा मस्त. आता ह्याच्यावरती पण मी आहे ना ते परत अंड्याचं सारण लावणार आहे. गॅस कसा एकदम बारीकच ठेवायचा आहे आपल्याला, म्हणजे मोठा नाही करायचा आहे. मी असं आहे ना व्हेज भाजी पिझ्झा असा ब्रेडचा करून दाखवलेला आहे, ते पण तुम्ही बघा आणि तसं पण करा. ते व्हेज लोकांसाठी आहे, म्हणजे जे व्हेज आहेत ना त्यांच्यासाठी मी भाजीचा बनवून दाखवलाय. ब्रेडचा पिझ्झा करून दाखवलेला आहे भाजीचा. गॅस एकदम स्लो ठेवायचा, वाढवायचा नाही अजिबात. आता कसं माहिती आहे ते करपून जाईल. आता परत झाकण खोलून बघते. आणि हे कसं जिम करतात ना मुलं त्यांच्यासाठी पण ठीक आहे. आता याच्यावर मी तेल टाकते. आता एक चमचा तेल सोडायचा, कारण हे कच्चा आहे ना कांदा वगैरे, तो भाजायला पाहिजे, त्याच्यासाठी तेल सोडायचा. ते पण एकदम छोटा चमचा. आता आपल्याला आहे ना ही आता मी आता एकदाच फिरवणार आहे. हा खालचा भाग वर येणार आणि हा खाली जाणार, आता हा भाजून निघणार. मग आपण उलटं नाही फिरवायचं आहे. आता मी हे उलटा फिरवते, बघा मस्त छान झालाय. आता कसं हे आता परत उलटी बाजू परत फिरवायची नाही, एकच बाजू आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि ते आपल्याला काढायचं आहे. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की मी कसं करते आहे. आता याच्यावर झाकण नाही ठेवायचं आहे. आता हे चांगलं रेडी झालेलं आहे. आता मी हे काढते. आता मी असे सगळे करून घेते. रोटी टाकल्यावर थोडा गॅस वाढवायचा, म्हणजे चपाती टाकल्यावर. बरोबर चांगलं